नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज मी आपणास मस्त अशी चविष्ट चणा डाळ वाटून केलेली अळूवडी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे पहा, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हे असा हा अळूच्या पानांचा जाड भाग असतो तो काढण्याचे दाखवलेले होते. हे पहा, अशा तऱ्हेने हे आपण असं सर्व पानांचे असे काढून घेतो. अशा तऱ्हेने हे बघा मंडळी, आता मी अळूवडी ह्या प्रकारे करणार आहे. ही चणा डाळ भिजत ठेवलेली 2 ते 3 तासासाठी. ही 300 ग्राम चणा डाळ आहे. यामध्ये घालण्यासाठी मी हे सर्व जिन्नस घेणार आहे. हे आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची पेस्ट करून घेतली आहे. एक लसणीचा कांदा मी क्रश करून घेतला आहे बारीक असा. आगूळ लागणार आहे, म्हणजे कोकमाचा आंबट रस, तीळ आणि ओवा, गरम मसाला, मालवणी मसाला, हळद, हिंग, चवीपुरतं मीठ. आणि हे मी छोले मसाला घेतला आहे. छोले मसाल्याने पण अळूवडीला छान टेस्ट येते, त्यामुळे हा छोले मसाला घेतला आहे. ह्या मी मिरच्या घेतल्या 2 प्रकारच्या, या तिखट मिरच्या आणि या कमी तिखट मिरच्या. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे आणि तेल आणि पाणीही लागणार आहे. आपण मिरच्या या मिक्सरमधून अशा प्रकारे तोडून घेऊ. आणि ह्यातच आपण थोडी थोडी करून अशी डाळ वाटून घेऊ. डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. असं थोडं थोडं टाकून वाटून घेऊया. पाणी जास्त नाही घालायचं. हे बघा, छान आपली अशी चणा डाळ वाटून झाली आहे. आता आपण ह्यात सर्व मसाले घालून घेऊया. मसाले घातल्यानंतर जरी जर पीठ पातळ वाटलं आपल्याला, तर ह्यात आपण थोडंसं चण्याचं पीठ घालू शकतो. चला तर आपण मसाले घालून घेऊया. हे बघा, हळद, हिंग, हा मी छोले मसाला घेतला आहे तो, गरम मसाला, आपला मालवणी मसाला, तीळ आणि ओवा, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची पेस्ट, आणि एक लसणीचा कांदा बारीक करून घेतलाय तो, कोथिंबीर बारीक करून घेतली आहे, आगूळ म्हणजे कोकमाचा आंबट रस. कोण कोण चिंचेचा कोळ घालतं, लिंबू घालतो, पण आम्ही आगूळ घालतो. चवीपुरतं मीठ. हे आता आपण सर्व बॅटर असं एकत्रित करून घेऊया. हे पहा, बॅटर आपण एकत्रित करून घेत असताना आपल्याला जर पीठ पातळ वाटलंय, तर आता मी यात थोडं अगदी 1 वाटी चण्याचं पीठ घालून घेते. हे सर्व मिश्रण मी आता एकत्रित ढवळून घेते. हे बघा, छान असं आपलं आता हे मिश्रण तयार झालंय अळूवडीला लावण्यासाठी. चला तर मग लावून घेऊया. हे पहा, काढून घेतल्या. जर जाड रेषा असतात ना ह्या,
त्या पण मी काढून घेतल्या. चला तर मग करूया. हे बघा अशा प्रकारे मी हे सर्व लावून घेते. दुसरे पान असे ठेवते आणि सर्व हे पीठ लावून घेते. हे बघा तिसरे पान असे ठेवते. परत उलट सुलट असं करून मी ही सर्व एकावर एक अशी 3 पानं लावून घेते. कोणी 4 लावतं, कोणी 5 लावतं, मी 3 लावते. हे बघा आपलं सर्व मिश्रण लावून झालंय. पान असं फोल्ड करते. पानांना लावून घेते वरती पण अशा प्रकारे. पुन्हा असा फोल्ड करून पुन्हा इथे वरती लावून घेते आणि असं पान दुमडत जाते. हे बघा अशा प्रकारे मी हे रोल तयार करते. बाकीचे पण करून घेते. मोठी पानं असतील ना तर हे बघा मी 2च पान एकावर एक लावून घेते. त्याचा पण रोल छान होतो मोठा असा. अशा तऱ्हेने पीठ लावून हे बघा अशा तऱ्हेने मी हे फोल्ड करत जाते. हे पहा छान असे आपले आता अळूवडीचे रोल तयार झालेत. आता आपण ते चाळणीवर ठेवून वाफवून घेऊया. चला तर मग हे बघा मी टोपात पाणी तापत ठेवलंय आणि चाळणीला तेल लावून घेतलंय. त्यावरती मी हे आता अळूवडीचे रोल वाफवत ठेवते. हे बघा एकावर एक ठेवत असताना मी याला असं तेल लावून घेते म्हणजे जेणेकरून ना ही पानं असे चिटकत नाही ह्या अळूवडीला. हे बघा अशा प्रकारे मी हे ठेवून घेते. हे बघा अशा प्रकारे मी हे तेल लावून आता ही अळूवडी वाफवायला ठेवूया. हे बघा अशा प्रकारे आता मी ही अळूवडी वाफवून घेते. हे बघा छान अशी आपली अळूवडी वाफवून झाली. अजिबात चिटकत नाही. हे बघा आता ही आपण गॅस बंद करून थोडा वेळ थंड होऊ देऊया. हे बघा अशा प्रकारे आपण ह्या अळूवड्या कट करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे आता आपण अळूवडे कट करून घेऊया. हे बघा अशा प्रकारचे आता मी ही शॅलो फ्राय करून घेते. शॅलो फ्राय करून घेऊया.
आपण ह्या शॅलो फ्राय करून घेऊ। हे बघा एक बाजू भाजून झाली काय आपण व्यवस्थित असं सर्व पलटी करून घ्यायच्या। छान अशा कुरकुरीत भाजल्या जातात। आता हे मी सर्व पलटी करून घेते। हे बघा छान अशा आपल्या अळूवड्या भाजून झाल्यात। आता आपण ह्या एक एक करून अशा काढून घेऊया। हे बघा छान असे आपले व्यवस्थित मस्त भाजले गेले आहेत। आपण आता ते काढून घेऊया सर्व असे या प्रकारे। काढून घेते मी आता। हे बघा छान अशी आपली चविष्ट खमंग अळूवडी तयार झाली आहे मंडळी। अशा तऱ्हेने मी पुढे छान छान चविष्ट अशा रेसिपी सहित भेटत राहीन। त्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर आता इथेच थांबते, भेटत राहू।